भारत जोड़ो यात्रेचा काल 20 तारखेला शेवटचा टप्पा पार पडला। यात्रेला अर्थात संविधानाला समर्थन, तर वाढती महागाई, देशात स्वातंत्र्य, बंधुता, लोकशाही धोक्यात आली म्हणून व आदिवासींकरिता असलेली कायद्याची अंमलबजावणी होत नसल्याने त्या कायद्यांना निरभ्र करीत आदिवासींचं हित सुद्धा होत नाही हा समज आदिवासींना झाला आहे। म्हणून प्रचंड रोष आदिवासी महिलांमध्ये सुद्धा निर्माण झाल्याने लोकसंघर्ष मोर्चांच्या नेता प्रतिमा शिंदे यांच्या नेतृत्वात हजारो तळवी, पाडवी, भिल्ल, भिलाला, पावरा, कोकणी, बारेला, कोरकू आदिवासी महिला परिषदेत आल्या होत्या। त्यांना संबोधित करताना राहुल गांधी म्हणाले, आम्ही सत्तेत असताना आदिवासीचा हिताची केलेली कायदे, वन जमीन अधिनियम, पैसा अधिनियम, सर्व कायद्याची अंमलबजावणी सध्याचे केंद्र सरकार करीत नाही असे म्हणाले। महिला काँग्रेसच्या डिसूजा, स्वाती वाकेकर, अंजली टापरे, प्रेमलता सोनुने, पूजा भंगाळे, संगीता बारेला यांची सुद्धा मंचावर उपस्थिती होती। कार्यक्रमाचे संचालन गीता दीदी यांनी केले, तर आदिवासी भाषेत गाणं म्हणून नंदू सोळंकी यांनी उत्साह निर्माण केला। भीमराव पाटील व जय आदिवासी युवा शक्ती जयेशच्या पदाधिकाऱ्यांनी हा कार्यक्रम यशस्वी केला। भारत जोडो यात्रेच्या निमित्ताने दिनांक 20 नोव्हेंबर रोजी आदिवासी नेत्या प्रतिभा शिंदे यांच्या लोकसंघर्ष मोर्चाच्या वतीने आयोजित आदिवासी महिला मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला होता। ज्येष्ठ काँग्रेस नेते, माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, माजी मंत्री यशोमती ठाकूर, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या सचिव डॉक्टर स्वाती वाकेकर, दारूबंदी प्रणेत्या, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या प्रेमलता सोनवणे, वेणुबाई पाडवी, नंदा पावरा, लासरीबाई वासावा, हेमप्रभा यांची यावेळी प्रामुख्याने उपस्थिती होती। एमसीएन न्यूज करिता परमेश्वर हाटोळे, छळगाव, जामोद। आपको पैसा कानून दिया, फॉरेस्ट राइट्स बिल दिया, जमीन का अधिकार दिया। ये कांग्रेस पक्ष जे सरकार होती, ये सरकार आपको पैसों का जो हम आपको जो कहता हमरा गांव में अमरो राज, दिल्ली बंबई में अमरो सरकार, हमरा गांव में अमरो राज, ये वाले जो पैसा कायदा से इंद्र अधिकार कांग्रेस पार्टी आपलो, आणि या वन अधिकार कानून जसे इंद्रा भी अधिकार कांग्रेस पार्टी आपो आपलो होतो, ये बात कधी ये बात खरोखर से इंद्रा करता आपको जोरदार ताली वाजाली, इंद्रा कांग्रेस पार्टी ने आपको दिया, इंद्रा कांग्रेस है की यह आपको अधिकार से हक से वन कायदा भी मिलना, आणि स्वशासन हमरो गांव में हमरो राज वाली जी नीति से ये हमरो अधिकार से आणि इंद्रा करता कांग्रेस पार्टी ने पंचायती राज कानून दिया और हमने कोशिश की महिलाओं को रिजर्वेशन देने। ये जो पंचायत वाले कानून से जिन्हें अभी जिला पंचायत पंचायत समिति चुटनिया हो जाना रहे, तो आपका मालूम से कि आपको 30% का आरक्षण जैसे बायरन करता जे भी कांग्रेस पार्टी बायरन करता आप लोग तो बायरन बराबर वाला अधिकार भी आप लोग तो ये वाला और मनरेगा से आपको काम की भी गारंटी अधिकार दिया। रोजगार अमीन जो कानून से आपको गांव में, आपको खेतों में, आपको घरों में मुझे रोजगार अमीन कानून बन लो, इंदिरा अधिकार भी ये कांग्रेस पार्टी ने आप लोग होते रोजगार अमीन वालों, ये भी आपको ध्यान में रखना चाहिए। और जो भी हमने कानून आपके लिए बनाए थे उन सब को प्रधानमंत्री जी और उनकी सरकार कमजोर कर दी। ये दिल्ली बफलो की सरकार से, ये जो पंतप्रधान से, ये आपका कानून मनरेगा वाला रोजगार आने वाला कानून है, पैसा कानून है, नहीं तो वन अधिकार कानून है, इना रद्द करने करता, इना इनकी ताकत कम करने करता दिल्ली वालों बोलो, ये से सरकार ये कोशिश कर रही से ये बात भी आपको ध्यान में रखना चाहिए। ये जो कानून से बघू शकता की हे याला
मनोरंजन मनोरंजन एक विशेष ताई आज जो कार्यक्रम इथं पार पडलाय राहुलजी गांधी यांनी आदिवासींना भरपूर अशा काही त्यांच्या जुन्या आठवणी सांगितल्या आहेत आणि त्यांनी सांगितलं की त्यांच्या आजीजवळून त्यांनी ह्या गोष्टी ऐकलेल्या होतात आणि तुम्ही विशेष म्हणजे आदिवासींचा खूप मोठा कार्यकर्ते आहे आपण काय सांगणार राहुलजी गांधीबद्दल मला असं वाटतं की हा सच्च्या मनाचा माणूस आहे त्याच्यामध्ये करुणा आहे प्रेम आहे मैत्री आहे सद्भावना आहे आणि देश वाचवण्याची जिद्द पडते या देशामधल्या शेवटच्या माणसाबरोबर उभं राहायचं आदिवासींच्या बरोबर महिलांच्या बरोबर उभं राहायचं ही त्याची क्षमता आहे आणि म्हणून तो आम्हाला इतर राजकीय पुढाऱ्यांच्या सारखा वाटत नाही तो आम्हाला सच्च वाटतो आमचा माणूस वाटतो आणि तो जेव्हा उद्या या सगळं घेऊन आमच्या बरोबर येईल तेव्हा तो आम्हाला असं वाटतं की तो आमचा आहे आणि म्हणून आम्ही तेवढ्याच ताकदीनं त्याच्यासोबत उभं राहू असे आणि काही लोकांची मॅच्युरिटी अशी बनली आहे का राहुलजी हे फक्त कदाचित सत्तेमध्ये येतील आणि जे परिस्थिती आज आहे तीच आपल्यावरती परत येऊ नये असं याच्याबद्दल काय सांगणार ताई हे बघा आम्ही तर आंदोलनवाले लोक उद्या केलं नाही तर आमचं काय एक पाव जेरमे एक पाव राहील आणि ही लढाई आमची सुरूच राहणार त्यामुळे आम्हाला काही असं म्हटलेलं फरक पडत नाही पण कोणताही माणूस इतकं जाहीरपणे खोटं बोलत नाही ते जुमलेवाले बोलू शकतात पण ज्याच्या आतमध्ये प्रेमभाव आहे तो माणूस असं बोलू शकत नाही आणि त्यामुळे राहुल गांधी बोलणार नाहीत आणि बोलले तर आम्ही सोडणार आणि आजचा जो जळगावचा कार्यक्रम झालाय हा कार्यक्रम तुम्हाला वाटतंय का की यशस्वी पूर्ण तुम्हाला या समोर प्लस पण मिळेल आणि मीडियाने ठरवावं नाही ते आमच्याकडून ठरेल बरोबर आहे आमची बेस दिलेला आहे आणि आमच्या पद्धतीने आम्ही कार्यक्रम यशस्वीसाठी आलो नव्हतो तर आम्ही भारत जोडोमध्ये आमचा वन कायदा आमची जमीन आमची मालकी हक्क याच्या रक्षणासाठी आलो होतो आणि तो आमचा लढा आम्ही सांगितलेला आहे यश अपयश हे लोकांनी ठरवायचं आणखी एक प्रश्न ताई की 2024 जी मतदार येणारी मतदारसंघ आहे यामध्ये राहुलजी 100% यशस्वी होणार का असं तुम्हाला वाटतं का मी या भारत जोडो यात्रेकडे पॉलिटिकली बघत नाही मी या यात्रेकडे एक या देशामधला सद्भाव जागणं या देशामध्ये राजकारणाच्या पलीकडे सत्तेच्या आणि मताच्या पलीकडे सुद्धा काही गोष्टी असतात हे अशा अर्थाने मी यात्रेकडे बघते आणि त्यामुळे मी आजच नाही सांगू शकत पण इतिहास हा नेहमी बदलाकडे झुकत असतो आणि जो चालतो जो सच्चाईनं जमिनीशी नातं सांगतो तो नेहमी जिंकत असतो त्यामुळे उद्या कदाचित बदला होईल समोरच्या काय सांगणार मॅडम सर्वांना सर एवढंच सांगेल की या देशामध्ये ज्या पद्धतीनं कम्युनी कॅपिटलिझम आणि फासिझम येत आहे त्याच्या विरोधामध्ये आपण एकजूट केली पाहिजे आणि सत्तेला माज असता का आणि काही मुलींचा आलेले आहेत जे आपला कार्यक्रम सादर करणार आहेत आपण बघूयात ते कोणता कार्यक्रम सादर करणार आहेत आपण स्वतः त्यांनाच विचारूया की हा कार्यक्रम कुठल्या प्रकारचा आहे आणि याचं कोणती पद्धत आहे कार्यक्रमाची आपण विचारूया त्यांना त्यांनी संवाद साधूया आणि बघूया आपण कुठले आहेत जळगाव जिल्हा हा कार्यक्रम दरवर्षी कोणत्या तरी
बऱ्याच प्रकारचे असे कार्यक्रम तिथं आलेले आहेत. आपण